नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपणा सर्वांचे गेबरारी या चॅनलच्या माध्यमातून मी स्वागत करतो. इयत्ता 5वी नवोदय शिष्यवृत्ती, इयत्ता 8वी नवोदय शिष्यवृत्ती परीक्षेच्या तयारीसाठी तसेच विविध स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रकरण दुसरे, पूर्ण संख्यांवरील चार मूलभूत क्रिया, यामधील आज आपण स्वाध्याय 2.2 स्पष्टीकरणासह सोडणार आहोत. चला तर पाहूया प्रश्न पहिला. 6 भागिले 6 अधिक 6 गुणिले 6 वजा 6 चे सोपे रूप कोणते? तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचं जर आपल्याला उदाहरण दिलं असेल तर या ठिकाणी लक्षात ठेवा, गुणाकार आणि भागाकार ज्या ज्या क्रिया आहेत ज्या क्रमाने आलेल्या आहेत त्या क्रमाने त्या उदर करून घ्यायचे आहेत, आणि त्यानंतर बेरीज आणि वजाबाकी ज्या क्रमाने आलेल्या आहेत त्या क्रमाने बेरीज आणि वजाबाकी करून घ्यायचे. तर या ठिकाणी जे दिलेलं उदाहरण आहे त्या उदर सुरुवात लिहून घेऊ आपण. 6 भागिले 6 अधिक 6 गुणिले 6 वजा 6. तर या ठिकाणी भागाकार सुरुवातीला आलेला आहे, तर भागाकार आणि गुणाकार या ज्या क्रिया आहेत त्या या ठिकाणी सुरुवातीला आपण करून घेऊया. 6 भागिले 6 आणि 6 गुणिले 6 या दोन क्रिया या ठिकाणी आपण करून घेऊया. 6 ला जर आपण 6 ने भागवला तर या ठिकाणी उत्तर येईल 1, मध्ये चिन्ह आहे अधिकच. 6 गुणिले 6 केलं 6 36 वजा 6. यानंतर गुणाकार आणि भागाकार केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला बेरीज आणि वजाबाकी ज्या क्रमाने आलेले आहेत त्या क्रमानेच या ठिकाणी बेरीज आणि वजाबाकी करून घ्यायचे. तर या ठिकाणी सुरुवातीला बेरीज आलेली आहे, त्यामुळे या ठिकाणी बेरीज करून घेऊया. 36 अधिक 1 37 आणि वजा 6. त्यानंतर आपल्याला वजाबाकी करायचे, 37 मधून 6 वजा केले राहिले 31. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 31 हे जे उत्तर असेल. अशा प्रकारची उदाहरण सोडत असताना आपण यंदा गुणाकार आणि भागाकार करून घ्यायचा आहे, त्यानंतर बेरीज आणि वजाबाकी करून घ्यायचे. यानंतर पाहूया प्रश्न दुसरा. 2 संख्यांची बेरीज 1,25,600 आहे. जर एक संख्या दुसरीपेक्षा 14,400 ने कमी असेल तर दोन्ही पैकी लहान संख्या कोणती? तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्हाला लहान संख्या विचारली जाईल त्यावेळेस जी बेरीज आहे त्या बेरीजमधून दिलेली जी संख्या आहे ती त्या ठिकाणी वजा करायची आणि आलेल्या उत्तराला 2 ने भाग घालवायचा आहे, आपल्याला त्या ठिकाणी लहान संख्या मिळून जाईल. तर 2 संख्यांची बेरीज या ठिकाणी दिली आपल्याला 1,25,600. यामधून आपल्याला जे संख्येतला फरक दिलेला आहे तो आहे 14,400, तो त्यामधून वजा करूया. 0 मधून 0 वजा केले 0 0 मधून 0 वजा केले 0, 6 मधून 4 वजा केले राहिले 2, 5 मधून 4 वजा केले राहिला 1, 2 मधून 1 वजा केले 1 आणि 1 अशी 1. तर आलेलं जे उत्तर आहे हे उत्तर म्हणजे त्या 2 संख्या ज्या आहेत त्या 2 संख्या असतात समान, कारण या ठिकाणी आपण जो फरक आहे तो फरक या ठिकाणी वजा केलेला आहे. तर ज्या 2 संख्या समान तयार झाली त्यांची बेरीज या ठिकाणी आलेली आहे 1,11,200. याला जर आपण 2 ने भाग घालला तर आपल्याला लहान संख्या त्या ठिकाणी मिळून जाईल. तर 1,11,200 भागिले 2, तर 2 ने या ठिकाणी भाग घालूया. 2 5 10 1 शिल्लक राहिले या ठिकाणी झाले 11, 2 5 10 एक शिल्लक राहिले झाले 12, 2 6 12, 2 0 0, 2 0 0 या ठिकाणी उत्तर येईल 55,600, पर्याय क्रमांक 3. विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न नवोदय परीक्षा 2013 मध्ये आलेला होता, अतिशय सोपा प्रश्न आहे. जर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला लहान संख्या विचारली त्यावेळेस काय करायचं, जे बेरीज दिली आहे त्या बेरीजमधून जो फरक दिलाय तो फरक त्या ठिकाणी वजा करावा आणि आलेल्या उत्तराला 2 ने या ठिकाणी आपल्याला भाग घालवायचा आहे. त्याबरोबर समजा मोठी संख्या विचारली असेल तर मोठी संख्येमध्ये काय असतं बघा, मोठी संख्या काढताना जी बेरीज दिली आहे त्या बेरीजमध्ये जो फरक आहे तो फरक त्याच्यामध्ये अधिक करायचा आहे आणि अधिक करून भागिले 2 करा, त्या ठिकाणी आपल्याला मोठी संख्या मिळून जाईल. यानंतर पाहूया प्रश्न तिसरा. कंसामध्ये स्टार भागिले त्रिकोण कंसपूर्ण वजा चौरस बरोबर वर्तुळात या ठिकाणी टिंब दिलेला आहे. यात स्टार बरोबर 18, त्रिकोण बरोबर 2 व चौरस बरोबर 4 असताना वर्तुळात टिंब जे आहे याची किंमत आपल्याला या ठिकाणी काढायची. तर या चिन्हाची किंमत या ठिकाणी आपल्याला काढायची. तर दिलेलं उदाहरण या ठिकाणी देऊया. तर बघा, कंसामध्ये स्टारची किंमत 18, तर स्टारची जागा आपण 18 घेऊया. 18 भागिले त्रिकोणाची किंमत आहे 2, तर 2 त्रिकोणाची जागा घेतलं कंस पूर्ण, वजा चौरसाची किंमत आहे 4 बरोबर या ठिकाणी वर्तुळामध्ये या ठिकाणी गोल. तर याची किंमत या ठिकाणी आपल्याला काढायची. तर सुरुवातीला आपल्याला कंसातली क्रिया करावी लागते. तर 18 भागिले 2 म्हणजे 2 ने आपल्याला या ठिकाणी 18 ला भाग घालवायचा आहे, तर भाग घालूया.
दोन ने भागल्यानंतर या ठिकाणी उत्तर येईल 9 वजा 4 बरोबर वर्तुळ। 9 मधून 4 वजा केले राहिले 5, 5 बरोबर वर्तुळ। तर या ठिकाणी वर्तुळाची किंमत आली आहे 5, पर्याय क्रमांक 3। यानंतर पाहूया प्रश्न चौथा। 101 × 0 × 11 ची किंमत आहे। विद्यार्थी मित्रांनो, अतिशय सोपा प्रश्न आहे आणि हा प्रश्न नवोदय परीक्षा 2017 मध्ये आलेला आहे। जर आपण दिलेले जे उदाहरण आहे ते उदाहरण जर पाहिलं तर या ठिकाणी गुणाकाराची क्रिया आहे आणि त्या गुणाकाराच्या क्रियेमध्ये शून्य हा देखील गुणिले दिलेला आहे। म्हणून कोणत्याही संख्येला जर आपण शून्याने गुणलं किंवा शून्याला कोणत्याही संख्येने गुणलं तर गुणाकार शून्य येतो, हा नियम आपल्याला माहिती आहे। म्हणून या गुणाकाराची जी किंमत येणार आहे ती किंमत येणार आहे शून्य। म्हणून पर्याय क्रमांक 3 हे उत्तर येत असेल। या ठिकाणी गुणाकार करण्याची देखील गरज नाही। यानंतर पाहूया प्रश्न पाचवा। मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या आणि मोठ्यात मोठी 4 अंकी संख्या यांची बेरीज किती येईल। हा प्रश्न नवोदय परीक्षा 2016 मध्ये आलेला आहे। अतिशय सोपा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो। लहानात लहान संख्या मोठ्यात मोठी संख्या आपल्याला माहित आहे। तर या ठिकाणी मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या लिहायची आपल्याला। 5 अंकी मोठ्यात मोठी संख्या म्हणजेच या ठिकाणी 5 वेळेस 9 आपल्याला या ठिकाणी घ्यावं लागतील, म्हणजेच 99,999। आणि मोठ्यात मोठी 4 अंकी संख्या म्हणजे 4 वेळेस 9 या ठिकाणी घ्यायचं आहे। आणि यांची आपल्याला विचारलेली आहे बेरीज। तर या ठिकाणी बेरीज करूया। 9, 9, 18, 18 ला 8, 7 ला 1, 9, 9, 18 ने 1, 19, 19 ला 9, 7 ला 1, 9, 9, 18 ने 1, 19, 19 ला 9, 7 ला 1, 9, 9, 18, 18 ने 1, 19, 19 ला 1, 7 ला 1, 9 ने 10। तर या ठिकाणी उत्तर आलेलं आहे 1,09,098। तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 1,09,998 पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर असेल। यानंतर पाहूया प्रश्न सहावा। सर्वात मोठी 3 अंकी संख्या, सर्वात मोठी 3 अंकी संख्या सर्वात लहान 4 अंकी संख्येतून वजा केल्यास येणारे उत्तर किती असेल। तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात मोठी 3 अंकी संख्या आहे 999 आणि ही संख्या आपल्याला सर्वात लहान 4 अंकी संख्येतून म्हणजे 4 अंकी सर्वात लहान संख्या आहे 1,000 यामधून या ठिकाणी आपल्याला वजा करायची आहे। तर 1,000 यामधून जर आपण 999 वजा केले तर या ठिकाणी उत्तर येईल 1, पर्याय क्रमांक 4। अतिशय सोपा प्रश्न या ठिकाणी दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो। यानंतर पाहूया प्रश्न सातवा। कंसामध्ये 1 + 2 - 3 कंसपूर्ण अधिक कंसामध्ये 4 + 5 - 9 कंसपूर्ण अधिक कंसामध्ये 6 + 7 - 13 कंसपूर्ण अधिक 8 + 9 - 17 कंसपूर्ण अधिक कंसामध्ये 12 + 13 - 25 कंसपूर्ण याला सरळ रूप दिल्यावर उत्तर येते। हा प्रश्न नवोदय परीक्षा 2014 मध्ये आलेला आहे। अतिशय सोपा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो। तर या ठिकाणी जर आपण कंस सोडवले तर लक्षात घ्या जी दिलेली माहिती जी आहे ती आपण देऊन घेऊया। 1 + 2 - 3 कंसपूर्ण अधिक 4 + 5 - 9 कंसपूर्ण अधिक 6 + 7 - 13 कंसपूर्ण अधिक 8 + 9 - 17 कंसपूर्ण अधिक 12 + 13 - 25 कंसपूर्ण। तर या ठिकाणी कंस सोडून घेऊया आपण। 1 + 2 = 3, 3 मधून 3 वजा केले राहिले 0 अधिक 4 + 5 = 9, 9 मधून 9 गेले राहिले 0 अधिक 6 + 7 = 13, 13 मधून 13 गेले राहिले 0 अधिक 8 + 9 = 17, 17 मधून 17 वजा केले राहिले 0 अधिक 12 + 13 = 25 - 25 0। तर या ठिकाणी 0 + 0 + 0 सगळ्यांची बेरीज केली 0, पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर असेल 0। यानंतर पाहूया प्रश्न आठवा। 243 × 3 · 2² · 5² · 0 · 4 या गुणाकाराची किंमत किती। हा प्रश्न नवोदय परीक्षा 2016 मध्ये आलेला आहे। अतिशय सोपा प्रश्न आहे। जर आपण या ठिकाणी दिलेल्या समीकरणाचं या ठिकाणी जर निरीक्षण केलं तर या ठिकाणी गुणाकार ही क्रिया या ठिकाणी दिलेली आहे आणि याच्यामध्ये 0 हा देखील या ठिकाणी गुणिले आहे। म्हणून या गुणाकाराचं उत्तर असणार आहे 0, पर्याय क्रमांक 4 0। या ठिकाणी गुणाकार करण्याची गरज नाहीये। तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, घे भरारी या चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।